ते राष्ट्रवादी महिला आघाडीच्या अध्यक्षा विद्याताई चव्हाण यांनी लोकनेते बहुजनांचा बुलंद आवाज गोपीचंद पडळकर साहेबांवरती बेछूट असे आरोप केलेले आहे। या आरोपाचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो। विद्याताई चव्हाण यांना विनंतीही करतोय की आपली सून आपण अगोदर व्यवस्थित सांभाळावी आणि मग दुसऱ्याची माप काढावी। मंगळसूत्राची काय किंमत असते ते विद्याताईंना त्यांच्या सुनेनं दाखवलेले आहेत आणि ज्या पवार कुटुंबियावरती पडळकर साहेब आरोप करत असतात ते पवार कुटुंबीय धुतल्या तांदळासारखे स्वच्छ नाहीत। अनेक साखर कारखाने त्यांनी गिळलेले आहेत, अनेक बँका खाल्लेल्या आहेत, अनेक सुतगिरण्या खाल्लेल्या आहेत। अशा भ्रष्टाचारी लोकांविरुद्ध बोलण्यासाठीच गोपीचंद पडळकर साहेबांचा जन्म झालेला आहे आणि विद्याताई तुमचा बहुजन समाजाच्या वतीनं जाहीर निषेध। ज्या ठिकाणी तुम्ही आता महाराष्ट्रभर जाचाल त्या ठिकाणी बहुजनांची पोरं तुम्हाला काळे झेंडे दाखवून तुमचा जाहीर निषेध करतील।